पाहण्यासाठी सोलापूर व्हायरलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा. विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने कार्यकारी अधिकारी विठ्ठल जोशी व काही लोकांना मंदिरामध्ये दर्शन आणि गाभाऱ्यामध्ये येण्यासाठी जी बंदी घातलेली आहे ते प्राथमिक कारवाई म्हणून केलेली आहे. आणि कारवाई करायचे अधिकार सगळे विधी व न्याय विभाग आणि शासनाला असल्यामुळे मंदिर समितीचे हात बांधलेले आहेत. असे असताना ही कारवाई योग्य केली असताना सुद्धा विठ्ठल जोशी मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी यांच्या दबावाखाली येऊन कामगार संघटनेनं 2 दिवसापूर्वी एक पत्रक काढलं की ही कारवाई आमच्या विरोधात केलेली ही अत्यंत चुकीची आहे, नाही तर आम्ही काम बंद आंदोलन करू. मुळात त्या कामगारांना माझी एक विनंती आहे की तुमच्या विरोधात कुठल्याही संघटनेनं आजपर्यंत काही केलेलं नाही किंवा तुमच्या द्वेषापोटीही कुठल्याही संघटनेनं असू द्या किंवा समवाय ब्रिगेडनं सुद्धा आजपर्यंत काम केलेलं नाही. ज्या वेळेला कामगार संघटनेच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांना पाठिंबा देण्याची भूमिका संभाजी ब्रिगेडने केलेली आहे. असं असताना सुद्धा तुम्ही अधिकाऱ्याच्या दबावाखाली येऊन आमच्याही संघटनेला नावं ठेवता. ठीक आहे, तुम्ही आमच्या संघटनेला नावं ठेवले चालेल, पण ज्या विठ्ठलाच्या दरबारामध्ये तुम्ही काम करता त्या विठ्ठलाच्या जीवावर तुमचं कुटुंब चालतं, त्या विठ्ठलाची तर तुम्ही गद्दारी करू नका. ज्या पुजाऱ्यांची नेमणूक विठ्ठलाची सेवा करण्यासाठी आणि पूजा अर्चा करण्यासाठी केलेली आहे ते पुजारी मंदिर समितीच्या कार्यकारी अधिकाऱ्याला विठ्ठलासमोरच विठ्ठलाच्याच पाण्यातून आंघोळ घालतात, चोळतात, मोळतात आणि त्यांनाच देवा म्हणतात. आणि ते कार्यकारी अधिकारी सुद्धा माझीच प्रक्षापूजा केली म्हणून कबुली जबाब देतात. आणि तुम्ही हसताय तिथं काय, खिदाळताय काय, ते सगळं महाराष्ट्राने व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलं आहे. तो व्हिडिओ खरा आहे. ते CCTV फुटेज जर बघितलं तर अनेक गोष्टी समोर येणार आहेत. कुणी पाणी टाकलं, कुणी अंग चोळलं म्हणून तुम्ही एकमेकाला जर सावरण्याचं काम करत असाल तर अत्यंत चुकीचं आहे. ह्या सर्व प्रकाराची किंवा या घटनेची सर्वस्वी जबाबदारी मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी विठ्ठल जोशी यांच्यावर आहे. चुकीचे पूजेचंही समर्थन करणारे काही महाभाग आहेत. हे असंच असतं देवा म्हणून किंवा ही अशीच परंपरा आहे असे म्हणणाऱ्या पहिल्यांदा अशा लोकांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचं काम मंदिर समितीने केलं पाहिजे. परंतु त्यांची बाजू घेऊन जर काही कामगार संघटनेचा गैरवापर करत असतील तर अत्यंत चुकीचं आहे. विठ्ठल जोशी यांनी स्वतः विठ्ठलावर जे पाणी टाकायला सुरुवात केली त्याची पाण्याची धार व्यवस्थापकाच्या अंगावर नेली हे सुद्धा व्हिडिओमध्ये दिसते. मग व्यवस्थापक त्यात कुठलेही त्यात दोषी नाहीत. व्यवस्थापकाला आम्ही दोषी धरत नाही किंवा नाहीच. त्यांनी मास्क बांधलेला आहे, त्यांनी पूजेचे नियम फॉलो केलेले आहेत. पूजाच मुळात व्यवस्थापकाच्या म्हणजे बालाजी पुतळवाड यांच्या शुभास्ते असताना त्यांना बाजूला काढून मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी स्वतःच त्या पूजेमध्ये लुडबुड करताना हे व्हिडिओमध्ये दिसत आहे. तर 30 सेकंदाच्या व्हिडिओमध्ये एवढ्या चुका दिसत असताना जर सगळ्या CCTV जर फुटेज काढल्यानंतर विठ्ठल जोशी तुम्हाला महाराष्ट्रातील जनता किंवा कुठलाही वारकरी भाविक भक्त माफ करणार नाही, तरी विठ्ठल तुम्हाला सद्बुद्धी देवो आणि तुम्ही विठ्ठलाची आणि तमाम वारकरी संप्रदायाची माफी मागून तात्काळ इथून स्वच्छा बदली मागावी. अन्यथा संभाजी ब्रिगेड तुमच्या विरोधात तीव्र आंदोलन करणारच आहे आणि करणारच. जोपर्यंत दोषीला शिक्षा मिळत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातील तमाम वारकरी भक्त, विठ्ठल भक्त आणि आमची संभाजी ब्रिगेड कधीही गप्प बसणार नाही. तरी कामगारांचा वापर तात्काळ थांबवा ही विठ्ठल जोशी यांना पुन्हा एकदा मी नम्र